बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. माजी खासदार विनायक राऊतांच्या टीकेला उत्तर देताना खासदार नारायण राणे काय म्हणाले पाहूयात. जिल्ह्यातील सत्ता एकाच कुटुंबाकडे आल्याने स्वैराच्या कोण बोलतंय? विनायक राऊत. परवा माझ्या विमानात माझ्याबरोबर आले, बाजूला एकच रो होते, काय बोलले नाही. मी बोललो नाही, मी लक्षात दिलं नाही. विकृत माणसाकडे मी पागत नाही, आपली नजर खराब होती असं म्हणतात सायंटिस्ट. काय स्वैराच्या आम्ही काय केला त्रास? मी, निलेश, नितेश, मुलीला, महिलेला, उद्योजकाला, कोणा पैसे, भ्रष्टाचार एक दाखवा, पदावर राहणार नाही. मला 35 वर्षाला कुठल्या कॉन्ट्रॅक्टर कोणाकडून पैसे, एक उदाहरण, कुठली बदली, कोणाला प्रमोशन, 1 रुपया घेतला कोणी सांगा मला. मी राज्यात मी राजकारणात 59वं वर्ष माझं आहे. मी पदावर अशा लोकप्रतिनिधी म्हणून मी 40 वर्ष आहे, नगरसेवकाची धरलं तर. पण एकाने सांगा, बदली, प्रमोशन, पोस्टिंग आणि कामामध्ये पैसे अशा. आता कोण म्हणतात जे प्रश्न, अहो त्या कुठला प्रकल्प तिथे जमिनी घेताना भ्रष्टाचार, कशात पैसे घेत नाही विनायक राऊत? कोण होता, कुठे होता, कुठला व्यवसाय केला, तू पैसे कमवले आणि माल रत्नागिरीला जमिनी घेतल्या, जिल्ह्यात घेतल्या. तोंड बंद कर म्हणून. तो नाव घेऊन घ्यायचं नाही, मला नाव घ्यायचं नाही, तेवढे बघायचं पण नाही, बघण्यासारखं काहीच नाही. आमच्याकडून नाही होणार. तुम्ही पण चाप लावू शकतो. तुम्ही सांगा, दादा तुम्ही असे वागलात, सांगा माझा कोणाला उपद्रव आहे, जबरदस्ती कोणाची जमिनी घेतल्या काय रे बाबा? एक सांगा ना. मी जमिनी मायासाठी घेत नाही, इंजिनिअरिंग कॉलेजसाठी घेतल्या, पैसे देऊन घेतल्या, मेडिकल कॉलेजसाठी, आमच्या वृद्धाश्रमासाठी, सगळे विधायक, महिला उद्योगांसाठी, लोकांसाठी आम्ही घेतो, शैक्षणिकासाठी. बाकी आमच्याकडे जमिनीची काही गरज नाही. आम्ही व्यावसायिक आहोत. आम्ही गोव्याला घेतली, गोव्याला हॉटेल आहेत. कोणाला त्रास होईल असं कुठलंही कृत्य अद्याप मी केलं नाहीये, पण त्रास देणारच तुम्हाला बातम्या देतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.